नमस्ते विद्यार्थी मित्रो. आज आपण नवीन चॅप्टर सुरू करणार आहोत. चॅप्टर नंबर 4 फायनान्शियल प्लॅनिंग. हे चॅप्टर बोर्डच्या एक्झाम मध्ये 8 मार्क्सला विचारलं जातं. ओके, या चॅप्टर मध्ये आधी आपण काय बघणार आहोत ते बघू. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिस सेट 4 च्या आधीची सर्व सॉल्ड एक्झाम्पल्स आणि प्रॅक्टिस सेट 4.1 मधली सर्व एक्झाम्पल्स अतिशय सोप्या भाषेत समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. Now let's study. In this chapter, we see first GST introduction, next GST tax invoice, GST computation and ITC, and last shares, mutual funds and SIP. Now first discuss here. Okay. इथे डिस्कशन घेतलेलं आहे. In our country, which tax system is in practice for business? ओके, मग कुठली टॅक्स सिस्टीम सध्या चालू आहे आपल्याकडे? तर जीएसटी. जीएसटी सिस्टीम इज इन प्रॅक्टिस. ओके, आता जीएसटीचा अर्थ काय? तर जीएसटी स्टँड्स फॉर गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. तर गुड्स म्हणजे काय? तर वस्तू, आणि सर्व्हिस म्हणजे सेवा. वस्तू आणि सेवा कर असं त्याला मराठीत म्हटलं जातं. ओके, द होल कंट्री फॉलो द सेम टॅक्स लेव्ही सिस्टीम. ओके, आता यापूर्वी जीएसटीच्या आधी भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते. ओके, टॅक्सेस दॅट एक्झिस्टेड बिफोर वेअर एक्साइज ड्युटी, कस्टम ड्युटी, वॅट, एंटरटेनमेंट टॅक्स, सेंट्रल टॅक्स, सर्व्हिस टॅक्स, अपट्रॅक्ट एक्सेट्रा. या प्रकारचे वेगवेगळे टॅक्सेस होते. All these taxes are subsumed under GST. That is why GST is one nation, one tax, one market. GST is in effect from 1st of July 2017. आणि या जीएसटी मध्ये सर्व टॅक्सेस इथे कन्सिडर करण्यात आलेले. एक्साइज ड्युटी देखील जीएसटी मध्ये, सर्व्हिस टॅक्स, कस्टम ड्युटी, सेंट्रल सरचार्ज अँड सेस. ओके, वॅट, लक्झरी टॅक्स, एंटरटेनमेंट टॅक्स, आउटट्रॅक, सीएसटी, ओके, सीव्हीडी अँड एसएडी, हे सर्व टॅक्स एकाच याच्यात कन्सिडर केले आहेत, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, आणि त्यालाच काय तर जीएसटी असं म्हटलं जातं. ओके, आता इथे एक टॅक्स इनवॉइस दाखवला आहे. काही वस्तू परचेस केल्या, खरेदी केलेल्या आहेत. टॅक्स इनवॉइस ऑफ गुड्स परचेस सॅम्पल. सप्लायरचं इथे काय तर नाव दिलेलं आहे, त्याचा पत्ता. ओके, इनवॉइस नंबर दिलेला आहे. ओके, नंतर GSTIN नंबर हा इथे घेतलेला आहे. इनवॉइस डेट, कोणत्या तारखेला ते परचेस केलेलं आहे. तर या टॅक्स इनवॉइस मध्ये बघा, सिरियल नंबर, किती वस्तू घेतल्या तर 5 वस्तू घेतलेल्या आहेत. HSN कोड म्हणजे ज्या वस्तू आहेत त्यांच्यासाठी एक विशिष्ट नंबर दिलेला आहे, त्या वस्तूंचा कोडला काय म्हटलं जातं तर HSN कोड. ओके, मग इथे पेढे आहेत, दॅट इज द नेम ऑफ प्रॉडक्ट. फर्स्ट पेढे घेतले त्याने, त्याचा हा कोड आहे. मग त्याचा रेट किती आहे दुकानाचा, तर ते ₹400 पर केजी. क्वांटिटी किती घेतली तर 500 ग्रॅम म्हणजे हाफ केजी. टॅक्सेबल अमाऊंट म्हणजे जर 400 रुपये किलो असतील तर 500 ग्रॅमला किती येतं 200 रुपये. तर त्याने टॅक्स पण आपल्याला दिलेला आहे. सीजीएसटी टॅक्स किती येतात 2.5. म्हणजे 200चा 2.5 काढणार म्हणजे 100ला 2.5 रुपये, तर 200ला किती होतील तर 5 रुपये होते. या प्रकारे एचजीएसटी देखील तसाच 2.5%. नंतर तो किती आला तर 5 रुपये. इथे तुमचं लक्षात आलेलं आहे की सीजीएसटी आणि एचजीएसटी चे रेट्स कसे, तर दोन्ही सारखे आहेत, 2.5. आणि मग या पेढ्याची जी काही किंमत आली 200 रुपये, त्याच्यावरती सीजीएसटी किती आला तर 5 रुपये, एचजीएसटी देखील 5 रुपये, म्हणजेच 200 अधिक 5 अधिक 5 इथे केले. ओके, 200 +5 +5, देन यू विल गेट हिअर 210. ओके, नेक्स्ट चॉकलेटच्या बाबतीत, मग त्याचा HSN कोड इथे लिहिलेला आहे. रेट किती आहे तर ₹80. 1 बार घेतलेले त्याने, म्हणजेच किती टॅक्सेबल अमाऊंट किती की ज्याच्यावरती टॅक्स अप्लाय करता येईल, दॅट इज कॉल्ड द टॅक्सेबल अमाऊंट. ₹80 इथे घेतलेले. मग त्यामध्ये सीजीएसटी किती येतं 14%. मग 18 × 14/100 ते कॅल्क्युलेशन केलं तर ते किती मिळेल तुम्हाला, दॅट इज इक्वल्स टू 11.20. सेम SGST 14%, तो देखील तेवढाच आहे, 11.20.
आणि टोटल किती आले म्हणजे 80 रुपीज प्लस 11.20 प्लस 11.20 अँड देन फायनली यू विल गेट हिअर 102.40. ओके, एवढे ती चॉकलेटची किंमत झाली. त्यानंतर आईस्क्रीम परचेस केलं म्हणजे आईस्क्रीमचा देखील HSN नंबर इथे येणार. तो एक पॅक घेतलेले 200 रुपीजचं. ओके, वन पॅक दॅट इज 500 ग्रॅमचं असणार आहे ते. मग आईस्क्रीमचा CGST रेट किती, मग 200ला 9% आहे म्हणजे 100ला 9 रुपीज, तर 200ला किती येणार, तर 18 रुपीज. सेम HGST देखील 9%, 18 रुपीज आणि टोटल कॉस्ट 200 प्लस 18 प्लस 18 236 या प्रकारे. नंतर ब्रेड घेतलेला आहे तो 35, त्याला देखील कोड दिलेला आहे इथे. नंतर वन पॅक कन्सिडर केला आहे, परंतु ब्रेडवरती CGST HGST किती, तर 0 आहे म्हणून त्याची प्राइस फायनली 30 रुपीज ॲज इट इज इथे आहे. बटर घेतलेलं आहे ते किती, त्याची प्राइस ओके, त्याचा रेट किती, तर 500 पर kg. 250 ग्राम घेतलेले डिवायडेड बाय 4 करणार, देन यू विल गेट हिअर 125. ओके, तर यामध्ये CGSTचा रेट किती, तर 6% आहे म्हणजे 125 इंटू 6/100 आणि ते कॅल्क्युलेशन किती आलं, तर 7.50. तसंच HGST 6% आहे, मग ते किती आले, तर 7.50 आणि टोटल केली तिथे दॅट इज 125 प्लस 7.50 प्लस 7.50 अँड ओव्हरऑल यू विल गेट हिअर 140. आणि मग सगळी इथे टोटल केलेली, तर ते बिल किती आलं, 723.40. ओके, त्यामध्ये SGST किती आला, 41.70 अँड CGST ऑल्सो देखील 41.70. म्हणजेच हे दोन्ही कसे असतात, तर रेट्स याचे सेम असतात. जेवढा CGST असतो तेवढाच HGST असतो. ओके, हा झाला टोटल इनव्हॉइस झाला. यामध्ये नंतर काय काय या ठिकाणी आलेल्या गोष्टी आहेत बघा. त्या फर्स्ट तर GSTIN नंबर इथे तिथे दाखवला आहे त्याने. फर्स्ट त्या नंबरमध्ये इथे 27 आहे, दॅट इज 2 डिजिट्स फॉर स्टेट कोड. आता महाराष्ट्र असल्यामुळे इथे 27 कन्सिडर केलेले. आणि नंतर हे 10 डिजिट्स म्हणजे ज्या व्यक्तीचं ते शॉप असेल त्याचा तो तिथे पॅन नंबर घेतलेला आहे. नंतर हा लास्टचा इथे 1. ओके, 1 रिप्रेझेंट फॉर रजिस्ट्रेशन. नेक्स्ट Z दिलेलं आहे, युनिफॉर्म फॉर ऑल बाय डिफॉल्ट. आणि लास्टचा 5 नंबर इथे घेतलेला आहे तिथे व्हॅलिडिटी ऑफ GSTIN वेन एंटर्ड. ओके, तो व्हॅलिडिटी आपल्याला तिथे दाखवत आहे. त्याचबरोबर तिथे अजून काही शब्द आहेत, HSN कोड. ओके, इन द टॅक्स इनव्हॉइस. आणि म्हणजेच HSN कोड क्लासिफिकेशन केलं असतं. त्यामध्ये ऑल गुड्स आर क्लासिफाईड बाय गिव्हिंग न्यूमेरिकल कोड कॉल्ड HSN कोड. ओके, इट इज टू बी कोटेड इन द टॅक्स इनव्हॉइस. Full form of HSN is Harmonized System of Nomenclature. ओके, आणि त्याचबरोबर त्या दुकानाचा ईमेल ID देखील त्या ठिकाणी असणार आहे. ओके, आता काही बघू. आता इथे फिल इन द ब्लँक्स त्याने काही फिल इन द ब्लँक्स त्याने आपल्याला इथे दिल्या त्या बघूया. CGST at the rate of 2.5% is ₹5. ओके, HGST त्याचा रेट किती, तर 2.5% आणि तो किती, तो देखील तो 5 रुपीज आहे. इट मीन्स दॅट द रेट ऑफ GST ऑन पेडे इज 2.5 प्लस 2.5 इज इक्वल्स टू 5%. ओके, हा झाला GSTचा रेट कोणावरती, तर पेड्यांवरती. अँड हेन्स द टोटल GST इज ₹10. GST टोटल किती झाला, तर तो 10 रुपीज. यामध्ये आपल्याला त्या बिलामध्ये सेपरेट तिथे दाखवलं होते. काय दाखवलं ते, CGST दाखवलं होता 5 रुपीज आणि HGST. म्हणजेच टोटल GST किती आला, तर तो 10 रुपीज आला. म्हणजेच काय, GST म्हणजे काय, तर CGST अधिक SGST. ओके, यानंतर द रेट ऑफ GST ऑन चॉकलेट इज 28% अँड हेन्स द टोटल GST इज ₹22.40. ते चॉकलेट किती रुपयाचं होतं, तर ते 80 रुपीजचं होतं. ओके, चॉकलेट वॉज 80 रुपीज. नेक्स्ट, रेट ऑफ GST on ice cream is 18% and hence the total cost of ice cream is 2
36. ते आईस्क्रीम किती रुपयाला होतं? तर ते 200 रुपयाला होतं ते एक पॅक. ओके. 18% रेट असणार इथं जीएसटीचा. ओके. मग जीएसटी किती होणार? तर 36 होणार. 200 plus 36, you will get here 236. On butter, the rate is 6%. CGST, HGST देखील 6%, and so GST is a 12%. ओके. या प्रकारे तो सगळा त्या इनव्हॉइसमध्ये या गोष्टी इन्क्लूड केलेल्या होत्या. ओके. नेक्स्ट आता जसं इथे गुड्स म्हणजे इथे वस्तू खरेदी करण्याचं एक टॅक्स इनव्हॉइस म्हणजे काय तर बिल दाखवले त्याने आपल्याला. तर पुढे गेलो आपण इथे तर आपल्याला एक सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली इथे. तर त्याचं एक टॅक्स इनव्हॉइस बघूया. सर्व्हिस म्हणजे काय की आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला ती जी काही सेवा पुरवली जाते तर त्या सेवा पुरवण्यावरती देखील जीएसटी आकारला जात असतो. ओके. यामध्ये देखील त्याचं फूड जंक्शन, खेड, शिवापूर, पुणे, इनवाईस नंबर दिलेला आहे. ओके. मोबाईल नंबर, ईमेल आय डी देखील त्या दुकानाचं दिलेलं आहे. जीएसटी आय नंबर आहे आणि इनवाईस डेट देखील या ठिकाणी दिलेलं आहे. एसएससी ज्या सर्व्हिस पुरवल्या जातात त्यासाठी देखील त्या फूड आयटमसाठी पर्टिक्युलर कोड इथे लिहिलेला आहे एसएससी. आता कॉफी घेतलेली ती कॉफी क्वांटिटी किती तर 1 आहे. रेट किती तर 20 रुपीज आहे. मग टॅक्सेबल अमाऊंट की ज्याच्यावरती जीएसटी आकारला जाईल. ओके. तर तो किती आहे? तर ते ₹20 आहे. टॅक्सेबल अमाऊंट इज ₹20. सीजीएसटी म्हणजे 2.5% प्रमाणे 0.50 आला. एचजीएसटी 2.5 अगेन इट इज 0.50. ओके. म्हणजेच 50 पैसे हा त्याचा सीजीएसटी झाला. एचजीएसटी देखील 50 पैसे 50 पैसे. ओके. मसाला डोसा किती घेतला तर एक घेतलेला आहे. मग त्याची प्राइस किती तर 10 रुपीज. टॅक्सेबल अमाऊंट देखील 10 रुपीज आहे. मग त्याचे रेट्स किती इथे कन्सिडर केले तर 2.5%. ओके. मग 10 रुपीजचं 2.5%. 20ला 50 पैसा होता तर 10 रुपीजला 0.25. सिमिलरली एचजीएसटी 0.25. मसाला डोसा 2 घेतलेले तिथे 2. ओके. 2 क्वांटिटी. ओके. मग 2 into 60 रेट किती तर 60 रुपीज आहे म्हणजे 120 झाले. मग त्यावरचा देखील सीजीएसटी किती तर 2.5%. टोटल 120चं 2.5% जर आपण घेतला दॅट इज 120 into 2.5%. म्हणजे या प्रकारे तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन दाखवलं. 120 into 2.5% मीन्स वॉट 2.5 अपॉन इथे किती तर ते 100. ओके. म्हणजे तुम्ही इथे कॅल्क्युलेशन करू शकताय. इथे 1 झिरो जर याला घेतला तर हे किती येणार 12 into 25 हे कॅल्क्युलेशन करणार आणि त्याला डिवायडेड बाय हे किती येणार तर ते 100 येणार. ओव्हरऑल यू विल गेट हिअर 300. या दोघांचं मल्टिप्लिकेशन 12 into 25 you will get here 300 upon 100 and overall you will get here 3. नंतर मी इथे टोटल केली आहे सीजीएसटीची एचजीएसटीची. टोटल इथे केलेली 150 प्लस 3.75 प्लस 3.75 अँड ओव्हरऑल यू विल गेट हिअर 157 रुपीज. ओके. म्हणजे त्या हॉटेलने आपल्याला सेवा पुरवलेली आहेत. त्याने त्याच्याकडे जाणारे पैसे किती असतील तर हे 20 रुपीज असतील आणि उरलेले जे सीजीएसटी एचजीएसटी हे शासनाकडे जातील, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जातील दोन्ही. आणि नंतर मग स्टेटला ते त्यातले निम्मे पैसे ते मिळत असतात. ओके. हे मात्र 120 रुपीज आहे त्या हॉटेलचे असणार आहेत आणि उरलेले जी काही अमाऊंट आहे त्या हॉटेल चालकाला ते सेंटरला ते द्यावे लागणार आहेत. ओके. नेक्स्ट आता इथे काही रेट्स त्याने दाखवलेत. हे तुम्हाला काही पाठ करायची आवश्यकता नाही, फक्त तुमच्या माहितीसाठी दिलेले. प्रत्येक क्वेश्चनमध्ये जीएसटीचे रेट्स दिलेले असतात. हे तुम्ही ते बघू शकताय. ओके. ऑल टाइप्स ऑफ रेट्स हिअर इथे त्याने दिलेत. द रेट्स अँड द टाइप्स ऑफ द जीएसटी आर प्रिस्क्राइब्ड बाय द गव्हर्नमेंट ॲट द टाइम ऑफ रायटिंग दिस चॅप्टर. जीएसटी रेट्स आर सब्जेक्ट टू चेंज. आता त्यानंतर हे सगळ्यात इम्पॉर्टंट वाक्य आहे. इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल, डिझेल एक्सेट्रा आर नॉट अंडर परव्ह्यू ऑफ जीएसटी. म्हणजे हे जीएसटीच्या अंडर येत नाही. ओके. तर यानंतर त्याने एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. स्केचबुकचं जीएसटी रेट किती तर 12%. कंपस बॉक्स 12%. उरलेले तुम्ही ते शोधू शकताय.
यानंतर सर्व्हिसचं पण देखील एक ऍक्टिव्हिटी त्याने दिलेली आहे आपल्याला. रेल्वे बुकिंग सर्व्हिस त्यावरती जीएसटी 0% आहे आणि कुरिअर सर्व्हिस इट्स 18%. ओके, इझी चॅप्टर आहे ते, अतिशय सोपं. सर्व्हिसेस इथे दिलेल्या आहेत, रेल्वे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस. तुम्ही त्या जीएसटीच्या वेबसाईटवरती जाऊन सर्व रेट्स इथे बघू शकताय आणि ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करू शकताय. ओके, यानंतर ही सगळ्यात इम्पॉर्टंट नोट आहे. विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा शंका असते की ते SSE HSN कोड किंवा जीएसटीचे रेट्स आपण पाठ करायचे, तर पाठ करण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक प्रश्नामध्ये ते जीएसटीचे रेट्स त्याने दिलेले असतात. रेट्स ऑन गुड्स अँड द सर्व्हिसेस SSE अँड HSN कोड्स आर ओनली फॉर इन्फॉर्मेशन, नीड नॉट टू रिमेंबर देम. ओके, आता सॉर्ट एक्झाम्पल्स बघूया. सर्व सॉर्ट एक्झाम्पल्स इझी आहे. फर्स्ट एक्झाम्पल, आरती गॅस एजन्सी supplied LPG cylinder to the consumer for taxable value of rupees 545. GST charge is 5%. What is the amount of CGST and SGST in the tax invoice? What is the total amount paid by the consumer? Find the amount of GST to be paid by Aarti Gas Agency. ओके, तर या आरती गॅस एजन्सीने तो सिलेंडर किती रुपयाला विकलाय, तर 545 ला. पण यावरती तो जीएसटी आकारणार आहे आणि जो कलेक्ट केलेला जीएसटी हा त्या ती एजन्सी काय करते, तर सेंट्रल गव्हर्नमेंटला तो देत असते. रेट ऑफ जीएसटी इज इक्वल्स टू 5%. Therefore, rate of CGST is 2.5% and the rate of SGST is 2.5%. जीएसटीच्या हाफ असतात सीजीएसटी आणि एचजीएसटी. सीजीएसटी म्हणजे काय, तर सेंट्रलला जाणारा तो कर असतो आणि हा स्टेट गव्हर्नमेंटला मिळणारा कर असतो. ओके, देअरफॉर सीजीएसटी इज इक्वल्स टू 2.5 अपॉन 100 इंटू 545 आणि कॅल्क्युलेशन केलं, देन यू विल गेट यार 13.625. आपण 2 डेसिमलमध्ये कन्सिडर करतो. यानंतरचा डिजिट 5 आणि 5 पेक्षा जास्त असेल तर त्यामध्ये एक ऍड करतो. देअरफॉर CGST is equals to rupees 13.63. HGST is equals to CGST is equals to rupees 13.63. दोन्ही कसे असतात, तर सेम असतात आणि या दोघांची बेरीज म्हणजेच जीएसटी असतो. अमाऊंट पेड बाय दी कन्झ्युमर, मग टॅक्सेबल व्हॅल्यू, ती टॅक्सेबल व्हॅल्यू किती होती, तर 545 आणि त्यावरचा कर किती, सीजीएसटी प्लस एचजीएसटी या सर्वांची टोटल, दॅट इज इक्वल्स टू 572.26. ओके, and therefore Aarti Gas Agency has to pay GST equals to rupees 13.63 and SGST is equals to rupees 13.63. Therefore, total GST to be paid is equals to 13.63 into 2 and that's equals to rupees 27.26. Okay, हा एवढा जीएसटी त्याला तो सेंट्रल गव्हर्नमेंटला द्यावा लागणार आहे. नेक्स्ट, द सर्व्हिस इथे, कुरिअर सर्व्हिस एजंट चार्ज टोटल रुपीज 590 टू कुरिअर अ पार्सल फ्रॉम नाशिक टू नागपूर. एक कुरिअर सर्व्हिस आहे, आपल्याला एखादं कुरिअर करायचं असेल तर ते आपल्याकडनं चार्ज घेत असतात. मग त्या एजन्सीने किती रुपीज घेतले, तर 590 रुपीज. ओके, फ्रॉम नाशिक टू नागपूर. इन द टॅक्स इनवॉइस टॅक्सेबल व्हॅल्यू इज रुपीज 500. ऍक्च्युअली त्या कुरिअर एजंटने 500 रुपये घेतले. ऑन विच CGST is rupees 45 and SGST is rupees 45. Find the rate of GST charged for this service. ओके, ती कुरिअर जी सर्व्हिस होती त्याने फक्त चार्ज किती केला, तर 500. पण ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, मग त्यासाठी त्याने 90 रुपीज काय घेतले, तर ते जास्त घेतले. ओके, आणि ते कशाच्या स्वरूपात, तर तो सीजीएसटी एचजीएसटी. सीजीएसटी किती होता त्यामध्ये, रुपीज 45, एचजीएसटी 45, दोघांची टोटल केली, दॅट इज अ जीएसटी इज इक्वल्स टू सीजीएसटी प्लस एचजीएसटी अँड टोटल इज अ रुपीज 90. ओके, नाव द रेट ऑफ जीएसटी. आता ऍक्च्युअल ते त्या टॅक्सेबल अमाऊंट किती, तर
500 वर रुपीज किती घेतले त्याने, तर 90 रुपीज घेतले. तर आपल्याला रेट ऑफ जीएसटी फाइंड आउट करायचं आहे या ठिकाणी. देअरफॉर द रेट ऑफ जीएसटी इज इक्वल्स टू, या 500 वरती किती रुपीज घेतले त्याने, तर 90 रुपीज. देअरफॉर 90 अपॉन 500 इंटू 100, त्याचा पर्सेंटेज आपण फाइंड आउट करणार. ओके, देअरफॉर 90 अपॉन 500 इंटू 100 हे कॅल्क्युलेशन केलं, देन यू विल गेट हिअर 18%. या ठिकाणी काय, हे दोन्ही झिरोज इथे जातील. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला बघता येईल. ओके, हे दोन झिरो आपण इथे कट करणार. देन यू विल गेट हिअर 90 अपॉन 5. ओके, आणि इथे पुन्हा लोवेस्ट करणार. 18 इंटू 5 मीन्स वॉट, 90. ओके, देअरफॉर रेट ऑफ जीएसटी इज इक्वल्स टू 18%. म्हणजेच या उदाहरणात रुपीज 500 त्या एजंटला मिळाले आणि 90 रुपीज हे कोणाला गेले, तर ते शासनाला गेले. ओके, नाव नेक्स्ट एक्झाम्पल. शिकरकर ब्रॉट अ लॅपटॉप with 10% discount on printed price. The printed price of laptop was rupees 50,000. 18% GST was charged on discounted price. Find the amount of CGST and HGST. What amount did शिकरकर pay? Okay. आता बघा, त्या शिकरकरांनी काय लॅपटॉप घेतला, पण लॅपटॉप घेताना जनरली दुकानदार काय करत असतात, तर डिस्काउंट देत असतात. त्यांना 10% डिस्काउंट मिळाला या 50,000. ओके, आणि जो काही डिस्काउंट त्याला मिळणार आहे त्याच्यावरती जीएसटी 18% असणार आहे. ओके, तर आपल्याला सीजीएसटी आणि एचजीएसटी ची अमाऊंट फाइंड आउट करायची. ओके, डिस्काउंट ऑफ 10% ऑफ 50,000 मीन्स वॉट, दॅट इज अ 10 upon 100 into 50,000. Simple calculation येते. 10 upon 100 into 50,000. ओके, या ठिकाणी हे दोन झिरो जातील, इथे दोन झिरो. हे 500 into 10, then you will get here 5,000. ओके, टॅक्सेबल व्हॅल्यू ऑफ लॅपटॉप की ज्याच्यावरती जीएसटी आकारला जाईल, तर तो किती असेल, 50,000 मायनस 5,000, that is a 45,000. रेट ऑफ जीएसटी 18% दिलाय बघा, म्हणून तो पाठ करण्याची आवश्यकता नसते. 18% रेट ऑफ सीजीएसटी 9%, रेट ऑफ सीजीएसटी आणि एचजीएसटी ते आर दी 9%. CGST is equals to 9% of 45,000. That is a 9 upon 100 into 45,000. पुन्हा या ठिकाणी हे दोन्ही झिरो काय होतील, तर ते कट होतील. हे दोन झिरो गेलेत. ओके, 450 into 9, then you will get here rupees 4,050. Okay, and this is CGST. What about the SGST? Again, it is rupees 4,050. Amount paid, that is equals to, मग त्याला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागले, तर त्याचा लॅपटॉप ऍक्च्युअल किती होता, तर 45,000चा होता. त्यावर त्याला सीजीएसटी किती द्यावं लागला, तर 4,050, एचजीएसटी 4,050, अँड टोटल इज रुपीज 53,100. ओके, एवढी त्याला ते लॅपटॉपची व्हॅल्यू होती. ओके, अँड देअरफॉर द आन्सर, शिकरकर पेड रुपीज 53,100 फॉर द लॅपटॉप. ओके, and in this way we have completed all the solved examples. आता या ठिकाणी एक नोट दिली त्याने आपल्याला, द व्हॅल्यू ऑफ गुड्स ऑन विच जीएसटी इज लिव्ड इज कॉल्ड टॅक्सेबल व्हॅल्यू. टोटल व्हॅल्यू or invoice value is the value with GST. If not mentioned, take the selling price as taxable price. Remember that in the tax invoice, CGST amount is always equals to HGST amount. Now we'll start the practice set 4.1. 4.1 start करूया. Now let us start practice set 4.1. First example. Pawan Medical supplies medicines. On some medicines, the rate of GST is 12%. Then
व्हॉट इज द रेट ऑफ CGST अँड SGST? हा प्रश्न 1 मार्कला विचारलेला आहे मार्क 20च्या एक्झाम मध्ये. ओके, नाव द आन्सर. अतिशय इझी क्वेश्चन आहे. The rate of GST is at 12%. The rate of CGST is equals to rate of GST upon 2. 12% upon 2, and that is equals to 6%. Okay. Therefore, a rate of SGST is equals to rate of CGST is equals to 6%. Okay. Question number 2. On certain article, if the rate of CGST is 9%, then what is the rate of SGST? What is the rate of GST? The rate of SGST is equals to rate of CGST. The rate of CGST is 9%. Therefore, rate of SGST is also 9%. Okay. Therefore, rate of GST is equals to rate of CGST plus rate of SGST, and that's equals to 9% plus 9%, that is equals to 18%. Okay. Next example, Messrs Real Paint sold 2 tins of luster paint and taxable value of each tin is rupees 2,800. If the rate of GST is at 28%, then find the amount of CGST and SGST charged in the tax invoice. हे एक्झाम्पल नोव्हेंबर 20 मध्ये विचारलं गेलं आहे 3 मार्चसाठी. ओके. Taxable value of a tin of luster paint is rupees 2,800. Quantity किती आहे? 2 आहेत. Okay. Therefore, taxable amount is equals to rupees 2,800 into 2, and that's equals to 5,600. The rate of GST is 28%. The rate of CGST is equals to rate of HGST is equals to 1 upon 2 the rate of GST. Okay. Therefore, 1 upon 2 into 28% is equals to 14%. Now we'll find out the 14% of 5,600. Okay. Therefore, the amount of CGST is equals to rate of CGST into taxable amount. That the taxable amount किती आहे? 5,600. Okay, 14% of 5,600 is equals to 14 upon 100 into 5,600. या ठिकाणी दोन्ही झिरो कट्स होते. 14 into 56. Okay. Then you'll get here 784. Okay, हे दोन झिरो इथे कट होतील, हे दोन झिरो इथे कट होतील. 14 into 56 rupees 784. Okay, the amount of SGST is also 700 rupees 784, and answer is finally the amount of CGST and SGST charged in the tax invoice is rupees 784 each. Okay. Now next example. The taxable value of a wristwatch built is rupees 586. The rate of GST is 18%. Then what is the price of the belt for the customer? Okay. The rate of GST is 18%. Taxable value of the belt is rupees 586. GST on the belt is 18 upon 100 into 586. पुन्हा कॅल्क्युलेशन करणार या दोघांचं मल्टिप्लिकेशन डिवायडेड बाय 100. 2 डेसिमल लेफ्टला जाणार, दॅट इज रुपीज 105.48. Okay, therefore the price of belt for the customer is equals to taxable value plus GST, that is rupees 586 plus rupees 105.48, and that's equals to rupees 691.48. Okay, therefore this is the answer. Now next example. The total value with GST of a remote controlled toy car is rupees 1,770. The rate of GST is 18% on toys. Find taxable value, CGST, HGST for this toy car. Okay. आता ही जी अमाउंट दिली ती विथ GST आहे. ओके. GSTचा रेट किती आहे तर तो 18% आहे. नाव द सोल्युशन. Let the taxable value of the toy car is be rupees X. Okay.
आणि त्यावरती 18% हा जीएसटी आहे. देअरफॉर जीएसटी इज इक्वल्स टू एक्स इंटू 18/100. मग या दोघांचं मल्टिप्लिकेशन, दॅट इज 18x/100. त्याला सिम्प्लिफाय केलं, देन यू विल गेट हिअर rupees 9x/50. The total value with the GST is equals to rupees. त्या टॉय कारची टॅक्सेबल व्हॅल्यू किती, तर रुपीज एक्स प्लस हा जीएसटी त्यामध्ये ऍड करणार. देन यू विल गेट हिअर रुपीज इन ब्रॅकेट एक्स प्लस 9x/50. and this amount is equals to rupees 1770. ओके, आता हे सिम्प्लिफाय करणार, या 50 ने x ला मल्टिप्लाय करणार. ओके, and divided by जो 50 आहे तो या साइड घेणार. ऑल मल्टिप्लाइंग ऑन बोथ साइड्स बाय 50. देन यू विल गेट हिअर 50x. इथे 50 ने मल्टिप्लाय केल्यानंतर हा न्यूमरेटर डिनोमिनेटरचा 50 जाणार आणि राईट हँड साइडला 1770 इंटू 50. ओके, देन हिअर यू विल गेट हिअर 50x इन प्लस 9x, then 59x. 1770 into 50. Okay, that's equals to a simplification. That is dividing both sides by 59 is divided here. Then you will get here 1770 upon 59. You will get here 30. Therefore, to me calculation they karu shakta x is equals to 30 into 50. Okay, therefore x is equals to 1500. Therefore, the taxable value is equals to rupees 1500. GST at 18% on 1500 is equals to 18/100 into 1500. सिंपल कॅल्क्युलेशन या ठिकाणी हे दोन्ही झिरो इथे कट होतील. ओके, 18 into 15, then you will get here rupees 270. Okay, therefore here CGST is equals to rupees 270 upon 2, and that is equals to rupees 135, and HGST is equals to rupees 135. Okay, and finally answer, the taxable value of the toy car is rupees 1500, CGST is rupees 135, HGST is rupees 135. Now next example, Tip Top Electronics supplied an AC of 1.5 ton to a company. The cost of AC supplied is rupees 51,200 with GST. The rate of CGST on AC is 14%. Then find the following amounts as shown in the tax invoice of Tip Top Electronics. What is that? Rate of HGST, rate of GST on AC, taxable value of AC, total amount of GST, amount of CGST, amount of HGST. Okay, जी अमाउंट दिली त्याने तिथे विथ जीएसटी आहे, दॅट इज 51,200. या टाईपचं एक्झाम्पल आपण यापूर्वी केलेलं आहे. द रेट ऑफ CGST ऑन AC इज 14%. फर्स्ट, द रेट ऑफ HGST ऑन GST इज ऑन AC इज ऑल्सो 14%. हेन्स जीएसटी म्हणजे काय, CGST प्लस HGST, 14% प्लस 14%, you will get here 28%. Okay, third, let taxable value of AC be X, GST 28%, therefore GST is equals to X into 28/100. then you will get here simplification करणार ते, मग काय की त्याला ते 4 ने सिम्प्लिफाय करणार. ओके, आणि डिनोमिनेटरला किती येणार तर ते 25. ओके, 7x/25. this is the GST. Okay, the cost of AC with GST is rupees X plus ha GST 7x/25. Therefore, next, the cost of AC with GST is given is rupees 51,200. Okay, therefore X plus 7x/25 is equals to 51,200. Multiply on both sides by, हे सिम्प्लिफाय करणार, दोन्ही साइडला 25 ने मल्टिप्लाय करणार. x into 25, that is a 25x. इथे पण 25 ने मल्टिप्लाय करणार. न्यूमरेटरचा 25, डिनोमिनेटरचा 25 गेट कॅन्सल, you will get here 7x. 51,200 into 25. Okay, 25x plus 7x, you will get here 32x is equals to 51,200 into 25. And finally, after simplification, पुन्हा ह्या 51,200 ला या 32 ने जर डिवाइड केलं, डिवाइडिंग ऑन बोथ साइड्स बाय
32. Then you will get here 51,200 upon 32 means what? 1,600 into this 25. या दोघांचं multiplication. That is 1,600 into 25. You will get here x is equals to 40,000. Okay. Therefore, the taxable value of AC is rupees 40,000. Next, the amount of GST is equals to cost with GST minus taxable value. 51,200 minus 40,000, you will get here 11,200. Next, the amount of CGST is equals to the amount of GST upon 2. That is 11,200 upon 2 is equals to rupees 5,600. हाची CGST आला. The amount of HGST is equals to amount of CGST is equals to rupees 5,600. And finally, these all are the answer. The rate of HGST is 14%. The rate of GST is 28%. Taxable value of AC is rupees 40,000. The amount of GST is rupees 11,200. The amount of CGST is rupees 5,600. And the last, the amount of HGST is rupees 5,600. Now next example. Prasad purchased a washing machine from Maharashtra Electronics Goods. The discount of 5% was given on printed price of rupees 40,000. The rate of GST was charged 28%. Find the purchase price of washing machine for Prasad. Also find the amount of CGST and HGST shown in the tax invoice. Okay. तर या ठिकाणी प्रिंटेड प्राइस किती तर 40,000 आहे. 5% त्यामध्ये डिस्काउंट आहे. Therefore, discount is equals to 5 upon 100 into 40,000. सिंपल कॅल्क्युलेशन आहे. या ठिकाणी हे दोन्ही झिरो जर कट झाले, okay, then you will get here 400 into 5, that is equals to 2,000. Actual SP means what? Selling price of washing machine is rupees 40,000 minus 2,000, that is equals to rupees 38,000. That is rupees 38,000 is a taxable value. Okay. GST is at 28%. GST is equals to 28 upon 100 into 38,000. Okay. पुन्हा या ठिकाणी हे दोन्ही झिरो कट होतील. Okay. These two zero. That is a 28 into 380. Then you will get here 10,640. Okay. GST is equals to CGST plus HGST, and that is equals to rupees 10,640. Okay. Therefore, CGST is equals to HGST is equals to 1 upon 2 GST. Okay. Therefore, and that is equals to CGST is equals to HGST is equals to 1 upon 2 10,640 is equals to 5,320. Therefore, the actual cost of washing machine to Prasad is equals to 38,000 plus 10,640 हा GST होता, and that's equals to rupees 48,640. Okay. Therefore, the purchase price of washing machine for Prasad is rupees 48,640. CGST is rupees 5,320. HGST is rupees 5,320. And in this way, we have completed practice set 4.1. Okay. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये देखील तो शेअर करा. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.